नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट श्रीनिवास मागनाळे पाटील तुमच्यासमोर आज अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन येत आहे. मित्रहो, बऱ्याचदा कसं होतं, तुम्ही आपल्या मित्राला तुमची टू व्हीलर किंवा फोर व्हीलर किंवा मोठी गाडी, कुठलीही गाडी असेल किंवा वाहन असेल, आपण देता. मात्र होतं काय, तर अनावधानाने त्या गाडीचा, त्या वाहनाचा जर ॲक्सिडेंट झाला आणि त्या दरम्यान एखाद्या व्यक्तीचा मृत्यू किंवा गंभीर दुखापत झाली, तर त्या गाडीच्या किंवा वाहनाच्या मालकाची जबाबदारी काय आहे आणि त्या चालकावर काय कारवाई होते, कुणाला गाडी किंवा तुमचं वाहन द्यायचं नाही, ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर पूर्वी आपण जर माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसाल तर आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून यावं. बघा, सर्वप्रथम तुम्ही तशाच व्यक्तीला गाडी किंवा तुमचं वाहन द्या ज्यांच्याकडे लायसन्स आहे. लायसन्स नसेल तर त्या व्यक्तीला तुम्ही तुमचं वाहन देऊ नका किंवा सोपवू नका. होतं काय, आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुमच्या गाडीचा किंवा वाहनाचा पूर्ण इन्शुरन्स असावा. इन्शुरन्स हा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि ज्यावेळेस एखादी ही घटना घडते, निग्लिजन्स किंवा निष्काळजीपणाने वाहन चालवणे या सदराखाली 279 IPC यामध्ये ही तरतूद आहे की असं निष्काळजीपणाने रस्त्यावर वाहन चालवणे आणि ॲक्सिडेंट होतो. त्यावेळेस होतं काय बघा, 279 मध्ये 6 महिन्याची शिक्षेची तरतूद आहे त्या व्यक्तीला, दुखापत वगैरे झाली असली. आणि जर त्या व्यक्तीचा मृत्यू झाला, हा जो आपला मित्र, तुमचा मित्र वाहन चालवत आहे आणि कुणाला धडकला आणि त्या व्यक्तीचा मृत्यू झाला, तर 304A या सेक्शन खाली IPCच्या ही कार्यवाही चालते. यामध्ये 2 वर्षापर्यंत जेलची शिक्षेची तरतूद आहे, लक्षात घ्या. मग याच्यामध्ये काय, 337 IPC, 338 IPC, 279 आणि व्यक्ती जर मृत्यू झाला तर 304A लागतो. जर जखमी असेल, साधा जखमी असेल 337, जास्त जखमी फ्रॅक्चर वगैरे असलं तर 338 लागतं. आणि जर 337 खाली जर चालू असेल प्रक्रिया, तर ते तुम्हाला आपापसात मिटून घेता येतात आणि त्या ठिकाणी तुम्हाला काहीतरी जर आपण भरपाई दिला तर त्या ठिकाणी तो मिटू शकतो. कोर्टामध्ये परवानगी घेऊन त्या पद्धतीची प्रक्रिया आहे. मात्र ते 279 आणि 304A खाली ही प्रक्रिया कोर्टामध्ये चालतच राहते आणि जर गुन्हेगार असेल तर त्याला ती दोषी ठरतात. मग जे वाहनाचा मूळ मालक आहे, त्या मालकानं काय करायचं आहे, तर मी अगोदरही सांगितलं की आपण लायसन्स असलेल्या व्यक्तीशिवाय देऊ नका. गाडीचा इन्शुरन्स ठेवा. तुमची जबाबदारी काय होते बघा, कोर्ट ज्यावेळेस ह्या चालकावर जर ह्या सांगितलेल्या सेक्शनप्रमाणे चालतं, पण जो मालक आहे त्याला कोर्ट दंड ठोठावतं. मग ते किती असू शकतो, अलग लक्षात. आणि एकतर तुम्ही तो दंड जो ठोठावला आहे तो भरा किंवा मग त्याला अपील करा. या दोन्हीशिवाय तुमच्याकडे पर्याय नसतो. त्यामुळे इन्शुरन्स जर असेल तर ते तुमच्यासाठी खूप चांगलं असतं. नाहीतर मग, कारण की ही जी दंडाची रक्कम सगळी जी इन्शुरन्स क्लेम जो आहे, नाहीतर मग तो तुम्हाला घरून द्यावा लागतो. आणि इन्शुरन्स असून पण चालत नाही, चालकाकडे लायसन्स असणं अतिशय महत्त्वाचं. लायसन्स असेल तर इन्शुरन्स मंजूर होत नाही, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे इन्शुरन्स असणं आणि तुमचा तो चालकाकडे लायसन्स असणं हे अतिशय महत्त्वाच्या तरतुदी आहेत. नाहीतर कोर्टानं दिलेला दंड हा पूर्णपणे आणि ती इन्शुरन्सची क्लेम, जे काही पुढला क्लेम जे आवाज देईल कोर्ट भरपाई म्हणून, ती पूर्णपणे तुम्हाला घरून द्यावी लागेल इन्शुरन्स नसेल तर. लक्षात घ्या, आपण इन्शुरन्स काढणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ज्यावेळेस मग हे सर्व गोष्टी होतात त्यावेळेस तुम्ही पुढे जाऊन वाहन जे जप्त झालेलं आहे, तुमचं सगळं RC बुक, फिटनेस सर्टिफिकेट, सगळे डॉक्युमेंट वगैरे जमा करून घेतलेले असतं पोलिसांनी आणि ते वाहन जप्त केलेलं असतं. मग ते कोर्टामध्ये ॲप्लिकेशन देऊन, यापूर्वी मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे जेव्हा जप्त झालेले वाहनं कसे आपण सोडून आणायचे, तर त्या पद्धतीनं ॲप्लिकेशन देऊन कोर्टाने दिलेली ऑर्डर घेऊन पोलीस स्टेशनला जायचं आणि त्या ठिकाणी पोलिसांना दाखवून 2 ठिकाणी एक प्रोसिजरमध्ये तुम्हाला सह्या कराव्या लागतील. त्या सह्या करून तुमचं ते वाहन तुम्ही घरी आणू शकता. तुर्तास एवढंच. याबद्दल आपणास अजून काही शंका असेल, अजून काही जास्त माहिती हवी असेल
तर आपण मला थेटपणे संपर्क करू शकता आणि सल्ला घेऊ शकता. हा सल्ला मोफत असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.